समाधी लागली चलू. कसल्या तारा छेडायच्या चालला त्या म्हणायच्या कुणास ठाऊक. अगं सप्पान बघत असल लग्नाचं. तरी तरीच नव्यावर साज उतर नाही ना अजून. नाहीतर रोज तमाशा संपला साज उतरायची, साधं लुगडं नेसायची, भला एवढा टिळा लावून निर्मळ वाणी बसायची. बघताना वाटायचं एखादी साधी पतिवर्तात. आणि आज अरे कालच्या बारीत त्या लग्नाच्या लावणीची नशा उतरली नसेल अजून. आता या लग्नाचं काय करू तरी. वय गये गौरा, तू लगीन करून आम्हाला कुठं वाऱ्यावर सोडणार आहे. कोण कोणाच्या जन्माला पुरत नसतं. आम्ही एक झक मारू ग. गावाकडे शिकाय ठेवलेलं त्या तुझ्या धाकल्या भावंडाचं काय वय. ज्यानं जन्माला घातलंय त्याला काळजी हाय त्यांची. आणि आता मधला भाव्या चांगला मोठा झालाय. त्यो कमवीन आणि घालीन आपल्या धाकल्या भावंडांच्या पोटाला. मला आता जरा बी काळजी नाही त्यांची. असं मग वाटतातच सांगून टाक की मला लगीनच करायचंय म्हणून. वय मनानं तरी तसं ठरविलंय. अगं पुढे का शहाणी तू. कोण तुझ्याशी लगीन करणार. एक म्हणता 10 वेळा लग्नाची खटपट केलीस नव, पर भेटला का कोणी तुझ्याशी लग्न करणारा. अगं बाई साऱ्यानी तमाजगी तमाजगी म्हणून छिडकारलं. वर्ष उठाला आपल्या चाळानीच आसरा दिलं नव. म्हणून म्हणतो तमाशा ह्योच आपला संसार आणि दौलत ज्यादा करतो त्योच आपला धनी. कुठला कोण धनी. इतकी वर्ष नाचते पर अंगाला हात लावून घेतला नाही कुणाचा. वाटतंय कुणीतरी गळ्यात डोरलं बांधावं. यो जीव ही कुळी कुणाच्या तरी पायावर व्हावी. बर वा बाई वा. बर खरं सांग कालच्या भारी ती लग्नाची लावणी अशी रंगवलीस अशी रंगवलीस. आहा हे गौरा. अगं येडे आठव आठव ती कालची भारी ती लग्नाची लावणी. तो हिरवा चुडा, हिरवी चोळी आणि तो हिरवा शालू. आहा ये सावकाश. अरे काय रे वेळ आली. तुला कुठे लागलं तर नाही ना बाय. नाही हे काय. अरे माझं राहू दे रे. सून बाई कुठे बघ. ओल्या हळदीची पोर एकटी पाठवली आपल्या जीवावर. अरे बघ कुठे ती. हा ती तिथं आहे वाटतं. तू बाई मी आलोच. बसते. खरंच आईची निवड चुकली नाही. चल उठ. अगं आपल्या घरी. आपल्याकडे आणि माझी माणसं. हा काय मी आहे तिकडे आई वाट पाहते. चल. अगं असं काय बोलतेस. या अपघातामुळे तुला भांबावल्यासारखं झालं. चल उठ. तुम्ही कोण. हा काल आपलं लग्न नाही का झालं. लगीन तुमच्याशी. हो. नाही अगं असं भ्रमिष्ठाचं काय करते. काल देवा ब्राह्मणाच्या साक्षीनं हे मणिमंगळसूत्र नाही का बांधलं मी तुझ्या गळ्यात. आठवतं ना. अरे दिसली का सुनबाई कुठं. हो आहे तू तिथे थांब. सापडले तुझी सून. मी आईला घेऊन येतो तू इथेच थांब. गौरा कसला विचार करतीया. जा जा त्याच्या बरोबर सजीव त्याचा संसार. वय नाहीतर तुझं लग्नाचं सपान भंगून जाईल
आणि चलंभर पायात चाळ बांधून नाचावं लागल तुला. तर माझं लगीन. लगीन? अगं, या अग्नी नारायणासमोर आताच त्यानं तुझ्या गळ्यात मंगळसूत्र बांधलं यानं हो. मग लगीन लगीन ती या परात काय वेळ असते तुझ्या. चला इकडे. काय दैवयोग आहे पहा. आज या अपघातातून आपला पुनर्जन्म झाला. आता पुन्हा हो, पुन्हा सप्तपदी, पुन्हा लग्न. यालाच म्हणतात ईश्वरी संकेत. चल. तरी कोण आले ते? लंका, जा भाकरीचा तुकडा आण. सासूबाई, फार लागलं का हो तुम्हाला? नाही ग, अगोदर तुकडा वळून टाक त्यांच्यावर. होय. तुम्ही सगळी सुखरूप परत आला. जीव भांड्यात पडला माझा. आमचा असू दे का वहिनी, पण दादाचं कसं आहे? अरे बरा आहे माझा, पण पाय, अरे हाड मोडल्याचा संशय होता, पण नुसता आतल्या आत दुखावलाय. होईल बरा. नवी सून पायगुणाची आहे तर. देवकी, अगं देवकी, असं असं म्हणजे लग्नात देवकी नाव ठेवलं का? हेच छान जोडी जमली, वसुदेव आणि देवकी. वसू, अरे नमस्कार करा जोडीनं दादा वहिनीला. अगं चौबाई, दोन्ही हात जोडून जमिनीला टेकवून नमस्कार करावा. औक्षवंत वहिनीला नमस्कार. जन्म सावित्री हो. अगं लंका, माप ठेवले वहिनीचा. चल, माप लावून आज जायचं. हं? या भैया हातानं. अगं पायानं देवकी. चला कुलस्वामीच्या पाया पडा. वहिनी साहेब, आता नाव घ्यायला सांगा त्यासनी. हे बाई नाव. नाव कुणाचं? अहो नवऱ्याचं. चांगलं हुकाण्यात न घ्या. हा हुकाना? पण मला मी त्या तू काय अवघड, मी घेऊन जाऊ. घे. घे ग. इकडं आहे शेती, तिकडं आहे वाडी, अवती भोवतीनं हिरवी झाडी आणि मधनं चालली आहे हनुमंतरावांची गाडी. मधल्या झाडात न चाललेली गाडी ती हनुमंतरावांची, म्हणजे आमची. आणि तर नाव घ्यायची पळी तुमची. इकडं मृदू, तिकडं ढोलकी, डंका वाजतोय पिरतीचा आणि आणि वासुदेवरावांच्या कानात घुमतोय देवकीचा पैंजण पिरतीचा. देवकी, कसला गौखाना हा? ढोलकी काय, मृदंग काय, आणि होय ग, चांगल्या घराण्यातली ना तू, आणि असलं गावढळ बोलतेस. फिरतीचा आश्चर्य. असू दे सदाशिव, नुसतं घरानं चांगलं असून भागत नाही. संगतीवर असतं सगळं. हिच्या मैत्रिणी खेळवर, मग ही असंच बोलणार.
जी काय शिकवेल तसं बोलते. आता इथं आली आहे, सुधारेल हळूहळू. पण पुढे रे, भाषा बदलली म्हणून भावना बदलत नाही. साधू संत अडाणीच होते ना, मग त्यांचे अभंग गातोसच की रोज भजनात तू. अक्षय खरं बोला ना. आज रात्री भजनाला अरे रंग भरणार भर. अगदी बरोबर.